नमस्कार मित्रांनो, आपणास रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. उन्हाळा वाढलाय, कहर वाढलाय. मार्केटमध्ये खूप साऱ्या कलरफुल फ्लेवरफुल एरेटेड ड्रिंक्स जाहिराती करतायत, धुमाकूळ मचलाय. आम्ही नॅचरल. पण खरं तर नॅचरल काय आहे तुम्हालाही माहिती आहे. कोकोनट वॉटर, ताक, सब्जा, कैरी पाणी याच्यापेक्षा नॅचरल काय असेल. नॅचरल म्हणणाऱ्यांच्या इन्ग्रेडियंट्स तुम्ही वाचा, ज्यामध्ये शुगर ही सर्वात जास्तच असते. आणि हे तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. अशा उन्हाच्या कहरामध्ये तुम्ही जर तुमच्या जवळच्यांना आणि स्वतःची शरीराची काळजी घेत असाल तर इन्ग्रेडियंट नक्की वाचा. ही रील त्यांना शेअर करा ज्यांना तुम्ही प्रेम करता, ज्यांचं शरीर हे सुदृढ राहो ही इच्छा देवाचरणी पाहता. पुन्हा एकदा रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपणा सर्वांना खूप सुदृढ आयुष्य लाभो. धन्यवाद.